नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल कुणाल कनसे ग्राफिक्स मध्ये। तर तो तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एक व्हिडिओ मध्ये। तर आज मी तुम्हाला एक आपण जो एडिट करणार आहे बॅनर, तो आहे फोटोग्राफी, म्हणजे जो स्टुडिओ असतो फोटोग्राफीचा, तर त्याचा आपण एक बॅनर एडिट करणार आहे की ज्यामध्ये आपण असं देणार आहे की ऑर्डर ज्या असतात फोटोग्राफी किंवा शूटच्या त्या स्वीकारल्या जातील। असं एक मी त्याची तुम्हाला एक PLP आणि PSD फाईल दोन्ही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत आणि त्या लिंक माझ्या आपल्या वेबसाईटवरती आहे, मी त्या टाकलेल्या आहेत आपल्या वेबसाईटवरती। तिथे जाऊन तुम्ही त्या गुगल ड्राईव्हचे लिंक आहेत, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता। आणि त्या मटेरियलचा जो पासवर्ड आहे तो या व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये दिलेला आहे, तर तुम्ही व्हिडिओ नक्की पूर्ण बघा। काही काही जण मग कमेंटमध्ये येतात आणि बोलतात की आपलं तो व्हिडिओला पासवर्ड दिलेला नाही, किंवा व्हॉट्सअपवरती मेसेज करतात की व्हिडिओचा पासवर्ड काय आहे, पासवर्ड भेटला नाही। तर व्हिडिओचे दोन्ही पासवर्ड ह्या व्हिडिओमध्ये दिलेले आहेत, तर तुम्ही नीट व्हिडिओ बघा, ते तुम्हाला भेटतील। आणि ते जसेच्या तसे दोन्ही पण एकत्र करून तो पासवर्ड कॅपिटलमध्येच असणार, तो तुम्ही तिथे पेस्ट करायचा आहे आणि मग तुमची जी फाईल ओपन होईल। तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर व्हिडिओ जर तुम्हाला आवडली तर लाईक करा। तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये ही पिक्सेल लॅब आपला जो ॲप्लिकेशन आहे त्यामध्ये तुम्हाला मी दिलेली आहे ती फाईल आणि PSD फाईलसुद्धा दिलेली आहे। तर तुम्ही लवकर लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपले जे व्हिडिओ बघतात त्याच्यापैकी 90% जण हे सबस्क्राईब केलेले नसतात, फक्त व्हिडिओ बघतात आणि सबस्क्राईब करत नाही। तर तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, मी तुम्हाला स्क्रीनशॉट टाकलेला आहे की 90% जण हे फक्त आपली व्हिडिओ बघतात आणि सबस्क्राईब करत नाही। तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा। तर चला व्हिडिओला सुरुवात करूया। तर सगळ्यात आधी मी तुम्हाला जो मी एडिट केलेला फोटो आहे त्याची तुम्हाला साईज दाखवतो, तर तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती हा मी एडिट केलेला फोटो आहे। त्याची क्वालिटी तुम्ही बघू शकता, एकदम अशी HD आलेली आहे क्वालिटी। तुम्ही फोटो पण बघू शकता, मी इथे असा लोगो वगैरे पूर्ण एडिट केलेला आहे। तर पिक्सेल लॅबमध्ये हे मी एडिट केलेलं आहे, त्याची तुम्हाला साईज दाखवतो। तर त्याची साईज तुम्हाला 3.56, तर तुम्ही बघू शकता पिक्सेल लॅबमध्ये एडिट केलेलं आहे, म्हणजे 3.5 आपली जी MB तोपर्यंत त्याची साईज दिलेली आहे। क्वालिटी पण एकदम चांगली आलेली आहे इथे। तर तुम्हाला मी दाखवतो की पिक्सेल लॅबमध्ये तुम्हाला मी ती फाईल दिलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता की ही पिक्सेल लॅबची फाईल आहे। इथून झूम करून दाखवतो तुम्हाला, तर पिक्सेल लॅबमध्ये तुम्हाला ही थोडी फाईल म्हणजे अशी ब्लर दिसेल, पण तुम्ही जो जेव्हा तुम्ही एक्स्ट्रॅक्ट माराल आपली फाईल इथून, तेव्हा तुम्हाला ती एकदम HD दिसेल एक्स्ट्रॅक्ट मारून झाल्यानंतर। तर तुम्ही इथे बघू शकता, तुम्हाला मी लेयर्स दाखवतो सगळ्या। तर इथे मी पहिल्यांदा ही फोटोग्राफीची लेयर घेतली आहे, हा जो फोटो आहे इथे, तर तो मी थोडा असा कट केलेला आहे एका साईडनी, म्हणजे वरतून असा कट केलेला, कारण माझा तिथे लोगो होता तो बरोबर बसत नव्हता, त्यामुळे मी तो फोटो कट केला, त्यामुळे आणि असा केला आहे। तर तुम्हाला बदलायचा असेल तुम्ही याच साईजमध्ये अजून एक फोटो घ्या आणि इथे तुम्ही टाका इथे, म्हणजे तुमचा बरोबर फोटो बसून जाईल आणि तो बरोबर आणि याच्यामध्ये बसून जाईल, या शेपमध्ये पण तुमचा बसून जाईल। आणि तुम्हाला बरोबर तो सगळ्यात लास्टला म्हणजे एंडला इथे आणून ठेवायचा आहे, म्हणजे काय मी यावरतून हा शेप दिलेला आहे, तर या शेपच्या तो खाली जाईल। जरी तुमचा फोटो खाली एक्स्ट्रा असला तरी या शेपच्या खाली तो दिसणार नाही। आणि त्यानंतर मी तुम्हाला हे जो लोगो आहे, म्हणजे लोगो नाही तर ते नाव आहे याचं फोटोग्राफी स्टुडिओचं, ते असं एडिट केलेलं आहे। तर तुम्ही हे वाटलं तर तुम्ही इथून डिलीट मारा आणि तुमचं ॲड करा। त्यानंतर मी इथे हे जे आहे फोटो हे ॲड केलेले आहेत, हे तुम्ही बघू शकता इथे, म्हणजे 3-4 फोटो जे फोटोग्राफरने काढलेले असतात ते मी इथे ॲड केलेले आहे की असं लोकांना दिसावं म्हणून। आणि त्यानंतर त्यानंतर मी भरपूर इथून ॲड केलेले आहेत, इथे बघू शकता की वी कॅप्चर मोमेंट, तुम्हाला हे बदलायचं असेल तर तुम्ही इथून बदलू शकता असं, पण ते तुमच्या याच्यावरती। त्यानंतर इथे प्री वेडिंग शूट, म्हणजे इथे पूर्ण मी हे दिलेलं आहे, हे बघू शकता इथे वेडिंग प्री वेडिंग हे सगळं मी दिलेलं आहे की जे जे फोटोग्राफर म्हणजे त्याच्याकडे सर्व्हिस वगैरे अवेलेबल आहेत ते सगळं इथे दिसतं, म्हणजे मी टाकलेलं आहे त्याच्याकडे ज्या ज्या आहेत त्या। त्यानंतर अजून जर तुम्हाला एडिट करायचं असेल इथे हे दिलेलं आहे, जर तुम्हाला हे चेंज करायचं असेल तर तुम्ही इथून करू शकता। प्री म्हणजे जो फोटोग्राफर आहे त्याची ऑफर होती की प्री तुम्ही शूटिंगचं हे दिलं, तर ते मी त्या टाकलेलं आहे। आणि त्यानंतर इथे खाली पूर्ण हे टाकलेलं आहे, काय होतं ते हे आपलं इंस्टाग्रामचं पेज किंवा जे ईमेल ID ईमेलचं ते हे दिलेलं आहे ID, त्यानंतर लोकेशन दिलेलं आहे, सगळं तुम्हाला दिलेलं आहे, तुम्ही इथून एडिट करू शकता। तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि पासवर्ड आपल्या व्हिडिओमध्ये आहे दोन याच्यामध्ये। तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ जर बघत आहात तर तुम्हाला ही व्हिडिओ नक्कीच आवडली असेल, तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा। पुढची व्हिडिओ उद्या लवकरच टाकणार आहे मी, तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये।